नमस्ते मित्रों, आपण चॅप्टर नंबर 2 आता स्टार्ट करणार आहोत, ज्यामध्ये ॲडव्हान्स्ड फॉर्मॅटिंग ऑप्शन्स आपण स्टेप बाय स्टेप शिकणार आहोत. ज्यात पहिलं ऑप्शन आपल्याकडे आहे कंडिशनल फॉर्मॅटिंग. तर ह्यासाठी माझ्याकडे स्क्रीनवर काही डेटा मी इनपुट केलेला आहे आणि ह्या डेटानुसार आपण सिस्टममध्ये कंडिशनल फॉर्मॅट युटिलायझेशन आपण करणार आहोत. या ठिकाणी माझ्याकडे काही स्टुडंट्सची कॉलेज स्टुडंट्सची मार्क्स आहेत आणि त्यांचा टोटल देखील आपण केलेला आहे, पर्सेंटेज देखील केलं आहे आणि त्यांना ग्रेड्स वगैरे देखील आपण नेस्टेड इफ फॉर्म्युलाद्वारे दिलेले आहेत. आता ह्या ग्रेड्सनुसार आपण त्यांना कंडिशनल फॉर्मॅटनुसार काही कलर्स चेंज करूयात किंवा काही फॉर्मॅट आपलं चेंज करण्याचा प्रयत्न करणार आहोत. सर्वप्रथम आपण कॉलम नंबर बी सी डी यामध्ये जो डेटा आहे, ह्या डेटामध्ये जर पर्टिक्युलर मला काही संख्या कमी जर असतील तर त्या मला एक वेगळ्या कलरमध्ये हव्यात. जसं की यामध्ये जर काही संख्या 40 छोट्या असतील, 40 लहान असतील तर त्या मला लाल कलरमध्ये जर हव्या असतील, तर यासाठी होम टॅबवर कंडिशनल फॉर्मॅटिंग जे ऑप्शन असतं त्यावर मी क्लिक करतो आहे. आणि त्यावर क्लिक करण्यापूर्वी जस्ट एक झूम पर्सेंटेज थोडंसं मी वाढवतो आहे जेणेकरून आपल्याला बघण्यासाठी ते सोपं जाईल. कंडिशनल फॉर्मॅटिंगवर मी क्लिक करतो आहे आणि हायलाईट सेल रूल्स नावाच्या ऑप्शन्सवर मी क्लिक करतो आहे. हायलाईट सेल रूल्सवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी ग्रेटर दॅन, लेस दॅन, बिटवीन ही ऑप्शन्स असतात. अशा छोटी संख्या मला हवी आहे त्यामुळे मी लेस दॅन ऑप्शनवर क्लिक आणि इथे क्लिक करतो आहे 40 छोटी संख्या. आणि इथे जस्ट मी टाईप केलं आहे 40, त्याच्याकडे बाय डिफॉल्ट काही फॉर्मॅट्स अवेलेबल जे असतात त्यानुसार तो वेगवेगळे कलर्स इथे या ठिकाणी घेत असतो. पण मला हे फॉर्मॅट माझ्या पद्धतीने कस्टमाईज करायचं आहे, माझ्या रिक्वायरमेंटनुसार कस्टमाईज करायचं आहे. तर यासाठी सगळ्यात शेवटचं ऑप्शन जे आहे कस्टम फॉर्मॅट, यावर मी क्लिक करतो आहे. कस्टम फॉर्मॅटवर क्लिक केल्यानंतर ओकेवर मी क्लिक करतो आहे आणि एक छोटीशी विंडो पॉपअप होते आहे. या विंडोमध्ये वेगवेगळी फॉर्मॅटिंग ऑप्शन्स माझ्याकडे अवेलेबल आहेत. एक्झाम्पल, फील ऑप्शनवर जर मी क्लिक केलं तर हे फील ऑप्शन माझ्या सेलला बॅकग्राऊंड कलर कुठला द्यायचा आहे ते मला इथे डिस्प्ले करतो आहे. जर समजा हा कलरचा बॅकग्राऊंड मी घेतला आहे आणि फॉन्ट ऑप्शनवर मी क्लिक करतो आहे, या ठिकाणी मी फॉन्टचा कलर देखील चेक करू शकतो आहे. त्यानंतर त्याला बोल्ड, इटालिक्स, अंडरलाईन फॉर्मॅटमध्ये देखील मी घेऊ शकतो आहे आणि फॉन्ट देखील मी चेंज करू शकतो आहे. इथून स्ट्राईक थ्रू ऑप्शन्स वगैरे देखील मी घेऊ शकतो आहे. त्याला बॉर्डर्स देखील मी टाकू शकतो आहे, बॉर्डर्स देखील चेंज करू शकतो आहे. सध्या आपण फक्त कलर्स बघणार आहोत. एक बोल्ड फॉर्मॅट आणि कलर मी त्याला बॅकग्राऊंड कलर दिला आहे आणि एक फॉन्टचा कलर मी चेंज केलेला आहे. तर या ठिकाणी जस्ट मी ओकेवर क्लिक करतो आहे आणि ओकेवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की इथे फायनली ओके क्लिक करण्यापूर्वी देखील मी दिलेला कलर 40 कमी असलेल्या ज्या संख्या आहेत त्यांना तो कलर ॲप्लिकेबल झालेला आहे. जस्ट या ठिकाणी ओके मी क्लिक करतो आहे, ओकेवर क्लिक करतो आहे आणि तुम्हाला निदर्शन असेल की 40 छोट्या ज्या संख्या होत्या या असलेल्या डेटामध्ये या मी दिलेल्या कलर फॉर्मॅटमध्ये देखील आलेल्या आहेत. आता सेम डेटामध्ये आपण 70 ज्या मोठ्या संख्या आहेत त्यांना देखील आपण कलर करूयात. तर त्यासाठी वेगळा कलर कॉम्बिनेशन आपण चूज करू शकतो आहे. सेम प्रोसेस, होम टॅब, कंडिशनल फॉर्मॅटिंग यावर मी जातो आहे, हायलाईट सेल रूल्स आणि ग्रेटर दॅन ऑप्शनवर मी क्लिक करतो आहे आणि इथे संख्या मी टाईप करतो आहे ग्रेटर दॅन 70 आणि इथून कस्टम फॉर्मॅट ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर बॅकग्राऊंड कलर हवा तो मी चूज करू शकतो आहे आणि मोर कलर्स जर मला या व्यतिरिक्त हवे असतील तर यातून मी मोर कलर्सवर क्लिक करून कुठलेही कलर्स यातून घेऊ शकतो आहे. हवं त्याप्रमाणे कलर कॉम्बिनेशन मी डिझाईन करू शकतो आहे. जो कलर सुटेबल आहे स्क्रीनला त्या पद्धतीने मी कलर तो टाकू शकतो आहे. त्यानंतर फॉन्ट कलर देखील मी चेंज करू शकतो आहे, फॉन्टचं स्ट्रक्चर देखील चेंज करू शकतो आहे, फॉन्ट देखील मी चेंज करू शकतो आहे. आपण तात्पुरतं फक्त फॉन्टचा कलर चेंज करूयात आणि या ठिकाणी जस्ट मी ओके करतो आहे. ओके केल्यानंतर पुन्हा मला ओके करायची आवश्यकता आहे. इथे स्क्रीनवर या ठिकाणी माझा कलर फॉर्मॅट चेंज झालेला आहे. ज्या संख्या 70 मोठ्या या ठिकाणी डिस्प्ले होत आहेत त्या संख्येचा कलर या ठिकाणी चेंज झालेला आहे. सेम फॉर्मॅट किंवा सेम डेटा असलेल्या ठिकाणी आता मी पुन्हा सिलेक्शन करतो आहे आणि सिलेक्शन केल्यानंतर या ठिकाणी आपण दुसरा कंडिशनल फॉर्मॅट आपण करणार आहोत. एक्झाम्पल, मला या ठिकाणी रमेश नाव जिथे आहे रमेश नावाला वेगळा कलर करायचा आहे. मग या ठिकाणी जस्ट मी सिलेक्ट करतो आहे डेटा, कंडिशनल फॉर्मॅटमध्ये जातो आहे, हायलाईट सेल रूल्स आणि त्यानंतर आता हा ए कॉलममध्ये असलेला डेटा हा अल्फाबेट्समध्ये आहे, नंबर्समध्ये नाही आहे. तर त्यामुळे मला टेक्स्ट दॅट कॉन्टेंट्स हा डेटा मला सिलेक्ट करायचा आहे आणि इथे जस्ट मी नाव टाईप करणार रमेश आणि याला कंडिशनल फॉर्मॅटनुसार याचा देखील कलर मी चेंज करू शकतो आहे किंवा इथे असलेल्या ऑप्शन्समधून देखील मी घेऊ शकतो आहे. जस्ट ओकेवर क्लिक करायचं आहे. इथल्या ऑप्शन्समध्ये मी कंडिशनल फॉर्मॅटमध्ये कस्टमाईज काही केलेलं नाही आहे आणि त्या ठिकाणी अवेलेबल असलेल्या ऑप्शन्सपैकी रमेश नावाला त्यांनी कलर केलेलं आहे. या ठिकाणी रमेश नाव जर मी पुन्हा रिपीट केलं असतं, एक्झाम्पल आपण हितेशला रमेशमध्ये कन्वर्ट करूयात
आणि रमेश नाव मी टाईप करतो आहे, तो ऑटोमॅटिक रमेश नावाचं बॅकग्राऊंड आणि त्याचा फॉन्टचा कलर देखील ऑटोमॅटिक तो चेंज करतो आहे. तर अशा पद्धतीने अल्फाबेट्सला देखील मी कंडिशनल फॉर्मॅटनुसार डेटा चेंज करू शकतो आहे. आता या ठिकाणी कॉलम नंबर एचमध्ये माझ्याकडे काही ग्रेडिंग सिस्टम्स आहे आणि फॉर्म्युलाद्वारे मी ग्रेड्स दिलेली आहेत. यामध्ये रिसेंटली आपण बघितलं की अल्फाबेट्स जर असतील तर त्यांना कंडिशनल फॉर्मॅट करताना आपण टेक्स्ट दॅट कॉन्टेंट्स हे ऑप्शन सिलेक्ट करतो आहे. आता या ठिकाणी मला ए जिथे जिथे स्कोर आहे, म्हणजे जिथे जिथे एक फॉर्मॅट आपल्याकडे आहे ए, त्याला कलर करायचा आहे. तर मी डेटा सिलेक्ट करतो आहे आणि या ठिकाणी आपण लाल रंगाचं ऑप्शन त्याला देऊयात. कंडिशनल फॉर्मॅटमध्ये मी येतो आहे, हायलाईट सेल रूल्स आणि टेक्स्ट दॅट कॉन्टेंट्स, आणि या ठिकाणी मी जस्ट ए टाईप करतो आहे. आणि इथून रेड बॉर्डर घेऊ शकतो आहे किंवा आपण ठरवल्याप्रमाणे जस्ट लाईट रेड विथ डार्क रेड टेक्स्ट याला मी सिलेक्ट करतो आहे आणि याला जस्ट ओके करतो आहे. तर तुम्हाला लक्षात येईल की या ठिकाणी ए प्लसचा देखील त्यांनी चेंज केलेला आहे आणि एचा देखील चेंज केलेला आहे, पण आपली रिक्वायरमेंट फक्त आणि फक्त एचा रिक्वायरमेंट चेंज करायची होती, पण आपला कलर त्यांनी ए प्लसचा देखील चेंज केलेला आहे. याच्यामागे रिझन असं की ए प्लस हा जो नंबर किंवा संख्या किंवा असलेला डेटा आहे यामध्ये देखील ए आहे आणि ए यामध्ये देखील ए आहे, तर त्यामुळे सिस्टमला या ठिकाणी टेक्स्ट दॅट कॉन्टेंट्स ह्या ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर जिथे जिथे ए ऑप्शन दिसतं आहे त्या ठिकाणी तो मला कलर करून देतो आहे. मग इन्स्टेड ऑफ टेक्स्ट दॅट कॉन्टेंट्स मला एक्झॅक्टली ए प्लसलाच कलर करायचा आहे किंवा एलाच जर कलर करायचा आहे तर कंडिशनल फॉर्मॅटिंग, हायलाईट सेल रूल्स आणि त्या ठिकाणी टेक्स्ट दॅट कॉन्टेंट्स यावर मी क्लिक करतो आहे आणि इथे जस्ट मी ए टाईप करतो आहे आणि एला कस्टमाइज करून देखील मी कलर चेंज करू शकतो आहे किंवा त्या ठिकाणी असलेल्या ऑप्शनद्वारे देखील मी चेंज करू शकतो आहे. फॉन्ट कलर देखील मी टाकू शकतो आहे. या ठिकाणी बघा ए प्लस आणि ए या ठिकाणी कलर त्याने सेम चेंज केला आहे पुन्हा, तर त्याऐवजी जस्ट टेक्स्ट दॅट कॉन्टेंट्सच्याऐवजी मी डेटा सिलेक्ट करतो आहे कंडिशनल फॉर्मॅटिंग, हायलाईट सेल रूल्स आणि टेक्स्ट दॅट कॉन्टेंट्स याच्याऐवजी इक्वल टू हे ऑप्शन मी सिलेक्ट करणार आणि या ठिकाणी जस्ट मी टाईप करतो आहे ए आणि एचा कलर आपण चेंज करूयात कस्टम फॉर्मॅट, हवा तो कलर तुम्ही घेऊ शकतात. समजा या ठिकाणी आपण कलर ब्लू घ्यायचं ठरवलं आहे, जस्ट यावर क्लिक करा. ओके करतो आहे मी आणि यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला निदर्शन असेल की ह्यावेळेस त्यांनी ए प्लसचा कलर चेंज केलेला नाही आहे, फक्त एचा कलर त्यांनी या ठिकाणी ब्लू फॉर्मॅटमध्ये चेंज केलेला आहे. तर अशा प्रकारे आपण टेक्स्ट दॅट कॉन्टेंट्स आणि एक्झॅक्ट मॅच या पद्धतीने आपण कलर कॉम्बिनेशन किंवा कंडिशनल फॉर्मॅट आपण चेंज करू शकतो आहे. यामध्ये त्यानंतर कंडिशनल फॉर्मॅट्समध्ये आपण डेट्स जर असतील आपल्या डेटामध्ये त्या डेट्सनुसार देखील आपण कंडिशन चेंज करू शकतो आहे. काही डुप्लिकेट व्हॅल्यूज जर असतील तर त्याला कलर्स करायचं हवं असेल. एक्झाम्पल या ठिकाणी मी दोन तीन ठिकाणी नाव रिपीट करतो सुरेश, इथे देखील नाव रिपीट करतो सुरेश. हा डेटा मी सिलेक्ट करतो आहे, कंडिशनल फॉर्मॅटमध्ये येतो आहे, हायलाईट सेल रूल्स आणि डुप्लिकेट व्हॅल्यूज यावर मी क्लिक करतो आहे. तर तुम्हाला लक्षात येईल की ज्या डुप्लिकेट व्हॅल्यूज आहे, एक्झाम्पल रमेश नावाची एंट्री दोन वेळा झालेली आहे, सुरेश नावाची एंट्री देखील इथे झालेली आहे, तर तो डुप्लिकेट व्हॅल्यूजला इथे असलेल्या ऑप्शन्सप्रमाणे कलर करतो आहे. मला जर माझ्या मनाप्रमाणे हवं असेल तर कस्टमाईज फॉर्मॅटमध्ये मी जाऊन त्याला कुठल्याही फॉर्मॅटमध्ये कलर्स मी करू शकतो आहे. अजून कलर्स हवे असतील तर यातून मी कलर्स सिलेक्ट करून जस्ट ओके क्लिक करून इथून मी डुप्लिकेट एंट्रीजला कलर्स चेंज करू शकतो आहे. या डुप्लिकेट एंट्रीजच्याऐवजी युनिक एंट्रीजला देखील मी कलर्स करू शकतो आहे. फॉर एक्झाम्पल युनिक म्हणजे रिपीट न झालेल्या एंट्रीज, यावर क्लिक करून तुम्हाला निदर्शन असे येईल की ज्या सिंगल एंट्रीज आहेत त्याचा देखील कलर याप्रमाणे चेंज करण्यात आलेला आहे. तर अशा पद्धतीने बेसिक्स कंडिशनल फॉर्मॅट्सच्या व्यतिरिक्त आपण हायलाईट सेल रूल्समधून वेगवेगळी ऑप्शन्स आपण यूज करू शकतो आहे. त्यानंतर संख्या असतील तर त्याच्यामध्ये बिटवीन हे ऑप्शन देखील आपण युटिलाइज करू शकतो आहे. यात आपण कलर स्केल्स जे आपण आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलं आहे त्या क्विक एक्स ॲनालिसिस टूलबारमधली कलर स्केल्स देखील आपण युटिलाइज करू शकतो आहे. एक्झाम्पल जर मी संख्या सिलेक्ट केल्या, यात असलेल्या संख्या जर मी सिलेक्ट करतो आहे आणि या तीन कॉलम्समध्ये बी सी आणि डी यामध्ये असलेल्या संख्यांना जर मला कलर्ड फॉर्मॅटमध्ये जर हवं असेल कंडिशनल फॉर्मॅट, त्यानंतर कलर स्केल्स ऑप्शनवर मी क्लिक करतो आहे. इथे माझ्याकडे व्हेरियस कलर्स ऑप्शन्स आहेत, ज्या कलर्स ऑप्शनपैकी मी कुठलाही चूज करू शकतो आहे, जो परफेक्ट कम्प्युटरसाठी सुटेबल होऊ शकतो आहे तर कलर ऑप्शन मी चूज करू शकतो आहे आणि डिस्प्ले त्या पद्धतीने मला स्क्रीन देत आहे. तर या ठिकाणी तुम्हाला निदर्शन असेल की कमी असलेल्या संख्या ज्या छोट्या संख्या आहेत त्या संख्या वेगळ्या कलरमध्ये तो दाखवतो आहे, मोठ्या संख्या वेगळ्या कलरमध्ये तो दाखवतो आहे आणि मध्यम संख्या तो वेगळ्या कलरमध्ये दाखवतो आहे. तर अशा पद्धतीने मी कलर स्केल देखील करू शकतो आहे. यामध्ये अजून काही सिम्बल्स देखील मी टाकण्याचा प्रयत्न करतो आहे. कंडिशनल फॉर्मॅटमध्ये येतो आहे,
डेटा बार्स यामध्ये देखील मी ऑप्शन्स क्लिक करू शकतो आहे. तर यामध्ये संख्यांमध्येच सेम सेलमध्ये एक सिम्बल येत आहे हॉरिझॉन्टल, आणि या सिम्बल म्हणण्यापेक्षा एक आपल्याला बार येतो आहे, आणि तो हा बार आपल्याला त्या संख्यांची साईज देखील आपल्याला त्याप्रमाणे निदर्शनास येत आहे. एक्झाम्पल 32 ही संख्या छोटी असल्यामुळे या B21 या सेलमध्ये हा जो ब्लू कलरचा बार इथे आहे तो छोटा आहे. त्यानंतर एक मोठी संख्या आपण बघूयात 92, जी मोठी आहे. 90 ही मोठी आहे, तर आपल्याला बी आणि सी कलर सी कॉलममध्ये 18 नंबरचा जो सेल आहे, आय मीन टू से 18 नंबरचा जो रो आहे, यामध्ये संख्या मोठ्या असल्यामुळे त्या बारची साईज देखील मोठी आहे. त्यानंतर मीडियम संख्यांची साईज तुम्ही बघू शकतात की ती देखील जास्त असलेल्या संख्येपेक्षा साईज कमी जास्त या ठिकाणी आलेली आहे. याच्याही व्यतिरिक्त कंडिशनल फॉर्मॅटमध्ये मी पुन्हा जातो आहे, आणि कंडिशनल फॉर्मॅटमधून मी टॉप बॉटम रूल्स देखील घेऊ शकतो आहे. टॉप 10 आयटम त्याचे देखील कलर्स मी चूज करू शकतो आहे. टॉप 10 याला मी वेगळा कलर घेऊ शकतो आहे. कस्टम फॉर्मॅटमध्ये मी येतो आहे आणि डार्क कलर मी ऑप्शन त्याला सिलेक्ट करतो आहे. ओके करतो आहे. इथे तुम्हाला निदर्शन असेल की जे टॉप आहेत त्या संख्या या ठिकाणी बघा, त्याचा बॅकग्राऊंड वेगळ्या कलरमध्ये त्यांनी आपल्याला सिस्टममध्ये डिस्प्ले करण्यात आलेला आहे. तर ज्या मोठ्या संख्या आहे त्यांचा कलर बॅकग्राऊंड त्यांनी चेंज केलेला आहे. त्यानंतर बॉटमचं देखील आपण कलर चेंज करू शकतो आहे. छोट्या संख्या ज्या आहेत, बॉटम 10 आयटम्सवर मी क्लिक करतो आहे आणि त्याला कलर्स मी चेंज करू शकतो आहे. मी कस्टम फॉर्मॅटवर येतो आहे. बॅकग्राऊंड समजा मी ब्लू घेतो आहे आणि फॉन्ट कलर त्याच्यावर मी व्हाईट कलर अप्लाय करतो आहे, तर तो देखील सुटेबल होऊ शकतो आहे. आणि यावर जस्ट मी ओके करतो आहे, तर तुम्हाला निदर्शन असेल की ज्या छोट्या संख्या आहेत त्या छोट्या बॉटम संख्या या ठिकाणी त्यांनी फॉन्ट कलर चेंज केलेले आहेत, आणि त्या आवश्यकतेनुसार त्याचं फॉन्ट कलर आणि बॅकग्राऊंड कलर त्यांनी चेंज करण्यात आलेलं आहे. जसं की तुम्ही बघताय 40, 30, आणि त्याच्यानंतर अजून दुसऱ्या संख्या आहेत 30, 32. तर बॉटममध्ये ज्या 10 संख्या बसलेल्या आहेत त्या 10 संख्यांचं कलर्स मी सांगितल्याप्रमाणे त्यांनी त्या ठिकाणी चूज करून मला दिलेलं आहे. तर याच्याही व्यतिरिक्त या सिलेक्शननंतर मी कंडिशनल फॉर्मॅटमध्ये पुन्हा जातो आहे, आणि आयकन्स देखील याच्यावर मी सेट करू शकतो आहे. यामध्ये समजा ॲरोजचे आयकन्स जर मला हवे असतील, तर या ठिकाणी तुम्हाला निदर्शन असेल की मोठ्या संख्येचं वेगळं आयकन आहे, मीडियम संख्यांचं आयकन वेगळं आहे, आणि ज्या छोट्या संख्या आहेत त्यांचं आयकन देखील डाऊन ॲरो त्या पद्धतीने आपल्याला तो दाखवतो आहे. तर संख्या वाढलेल्या ग्रीन कलरच्या ॲरोमध्ये तो दाखवतो आहे. त्यानंतर संख्या ज्या कमी आहेत छोट्या संख्या, तो तुम्हाला वेगळ्या कलरच्या आयकन्समध्ये दाखवतो आहे. तर अशा पद्धतीने या ठिकाणी कंडिशनल फॉर्मॅट मी यूज करू शकतो आहे, आणि कंडिशनल फॉर्मॅटची व्हेरियस ऑप्शन्स मी युटिलाइज करू शकतो आहे. थँक्यू.